भाजप राज्य उपाध्यक्ष आणि माजी आमदार श्रीमती रुपाली संतोष नाईक हेमका बेस्ट नायकी पुरस्कारान सन्मानित. कारवार. कर्नाटक टीव्ही संस्थेच्या वतीने बेंगळूरच्या अरमने मैदानात आयोजित केलेल्या 2025च्या लीडर अवॉर्ड कार्यक्रमात राज्य भाजप उपाध्यक्ष श्रीमती रुपाली संतोष नाईक हेमी भाग घेऊन करावळी आणि मध्य कर्नाटक विभागातली बेस्ट नायकी पुरस्कार स्वीकारलो. व पुरस्कार करावळी आणि मध्य कर्नाटक विभागातल्या जनतेच्या मतदानान श्रीमती रुपाली संतोष नाईक हेमका मेळिल्लो आसा. जनतेच्या थेट मतदानांतल्यान जाल्ल्या या निवडीमुळे श्रीमती रुपाली संतोष नाईक हेमगेल्या नेतृत्वाक आणि समाजभिमुख कार्याक मोठी दाद मेळिल्ली आसा. या वेळार रुपाली संतोष नाईक हेमी या पुरस्कारासाठी मतदानांतल्यान मागेली निवड केल्ल्या राज्यातल्या सगळ्या जनतेचे आणि कर्नाटक टीव्ही संस्थेचे मनपूर्वक आभार मानले आणि आपले प्रेम आशीर्वाद असेच कायम राहो अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. श्रीमती रुपाली संतोष नाईक हेमका बेस्ट नायकी पुरस्कार मेळिल्ल्यान राजकीय सामाजिक आणि विविध स्तरावेल्यान अभिनंदनाचा वर्षाव जावूक लागला. ಮೂಲಕ ನಮ್ಮನ್ನು ಆಯ್ಕೆ ಮಾಡಿದ್ದಕ್ಕೆ ಇಡೀ ನನ್ನ ಕಾರವಾರ ಅಂಕೋಲ ಕ್ಷೇತ್ರದ ಜನತೆಗೆ ಹಾಗೂ ಕರ್ನಾಟಕದ ಜನತೆಗೆ ಫಸ್ಟ್ ಆಫ್ ಆಲ್ ನಾನು ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ಈ ಸಮಯದಲ್ಲಿ ಹೇಳ್ತಾ ಬಂದಿರುವಂತ ಎಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ಹೇಳ್ತಾ ಈ ಒಂದು ಕರ್ನಾಟಕ ಟಿವಿ ಮಾಧ್ಯಮ ಹೆಮ್ಮರವಾಗಿ ಬೆಳೆಯಲಿ.